हरिओम श्रीराम अंबज्ञ। माझं नाव प्रज्ञावीरा प्रदीपसिंह दाभोलकर। सध्या मी ओरस केंद्रामध्ये आहे। मी बापूंकडे कसे आले ते थोडक्यात सांगते। योग आला मला सैनिवासमध्ये जायचा आणि मी सैनिवासला गेले। तिथे मला आप्पा दाभोलकर आणि मीनावेने भेटल्या आणि त्यांनी मला नाव विचारलं। मी सांगितलं माझं नाव प्रज्ञावीरा दाभोलकर। त्या म्हणाल्या अरे तू आमचीच। मग त्यांनी सैनिवासची सगळी ओळख करून दिली। बाबा आले होते या वास्तूमध्ये आणि त्यांनी डॉक्टर अनिरुद्ध धैर्य जोशी हे आमचे सद्गुरू आम्ही त्यांना बापू म्हणतो ह्याबद्दल मला सगळी माहिती पुरवली आणि म्हणाल्या त्या की ह्यांचं गुरुवारी श्री स्वामी समर्थ व्यायामशाळेमध्ये प्रवचन असं संध्याकाळी। तू एकदा ये, तुला परत बोलवावं लागणार नाही, तू एकदा येच। हे त्यांचे शब्द माझे अजूनही कानात आहेत आणि तेव्हापासून मी बापूंकडे जायला लागली ती आजपर्यंत। आणि नंतर मग सैनिवासमध्ये जाणं येणं राहत राहिलं तर आता मी माझा अनुभव सांगते। माझ्या वडिलांचं नाव नरसिंह सामंत, त्यांचा अनुभव सांगते। त्यांचं वय 90 वर्षाचे असताना रामनामवई ते लिहितच होते, म्हणजे ते सुरुवातीला कागदावर लिहायचे, पण बापूने जेव्हा रामनामवई लिहायला सांगितली तेव्हा मी त्यांना ती वही दिली। म्हटलं बाबा तुम्ही या वहीत लिहा। तर त्यांना इतका आनंद झाला ती वही बघून। आणि त्या आठवड्यात एक एक वही पूर्ण करायचे। 90 वर्षाचा माणूस आठवड्यात एक एक वही पूर्ण करतो म्हणजे अजब गोष्ट आहे ना। त्यांचं रामावर इतकं प्रेम होतं ना की ते प्रेम सगळं त्या वहीत उतरत होतं। आणि वही लिहिता लिहिता त्यांच्या 48 वया पूर्ण झाल्या होत्या। 48वी वही लिहित होते ते आणि वही लिहित असताना त्यांना अचानक हातात मुंग्या येऊ लागल्या। आणि तेव्हा ते माझ्या छोट्या बहिणीकडे बँड्राला राहायला गेले होते। तर वही लिहिता लिहिता असं हातात मुंग्या आल्या तर ते माझ्या बहिणीला म्हणाले अगं मीना माझ्या हाताला ना काहीतरी वेगळं जाणवतंय गं। तर ती म्हणाली बाबा तुम्ही सतत वही लिहिता ना तर थोडं थांबा ना, म्हणजे तुमचं तर वय पण झालंय। तर ते थोडं थांबले आणि परत त्यांना इतकी ओढ होती ना त्या रामनामाची की कधी एकदा पूर्ण करतो असं त्यांना व्हायचं। तर ती म्हणाली सतत लिहित न करावं, थोडं थांबा नंतर लिहा। तर परत त्यांनी अर्ध्या तासाने सुरुवात केली तर परत तसं जास्त जाणवायला लागलं। आणि मग ती म्हणाली तिचे मिस्टर तर नव्हते, मग तिने खाली फॅमिली डॉक्टरकडे नेलं त्यांना। तर ते डॉक्टर म्हणाले की तुम्ही ताबडतोब ॲडमिट करा, पॅरालिसिसचा अटॅक येऊ शकतो। आता 90 वर्षाचा माणूस आणि ती तशी वयाने लहान, म्हटलं तिला काही डिसिजन घेता येईना। तिने भावाला फोन केला तर भाऊ नव्हता, आउट ऑफ स्टेशन होता, दुसरा भाऊ वर्किंग होता। मग तिने मुलाला घेऊन ती आईच्या घरी आली ठाण्याला, बाबांना घेऊन त्यांना लगेच तिकडे ॲडमिट केलं त्यांच्या फॅमिली डॉक्टरने। तर त्यांना त्या कालावधीमध्ये अटॅक आला होता पॅरालिसिसचा, पूर्ण त्यांची उजवी बाजू पूर्ण पॅरालाइज झाली होती। फक्त त्यांचं तोंड चांगलं होतं, म्हणजे वाचा त्यांची व्यवस्थित होती, बाकी पूर्ण बाजू त्यांची पॅरालाइज झाली होती। त्यांना ऍडमिट केलं तर मी गेली होती तर मला म्हणाले की नंदा की मला आता वही लिहिता येणार नाही ग, बापरे मला एवढं भरून आलं। मी म्हटलं त्यांना बाबा तुम्हाला बापूंनी एवढं तुमच्याकडून करून घेतली ना ही सेवा, बापू तुम्हाला आता आराम देण्यासाठी हे छोटस निमित्त आहे, काहीतरी तुमच्या प्रारब्धात असेल। फिजिओथेरपी सुरू झाली आणि ते इतके पॉझिटिव्ह थिंकिंग होतं ना त्यांचं की ते स्वतःच प्रयत्न करायला लागले बॉल असं। म्हणजे डॉक्टरांना पण एवढं आश्चर्य वाटलं की 90 वर्षाची व्यक्ती एवढं कसं करू शकते, शक्यच नाही, काहीतरी दैवी त्यांच्यामध्ये आहे असावं तरच होऊ शकतं। तर मला ते सारखं म्हणायचे की अगं मला वही नाही लिहिता येत ग, मला वही लिहायची ग, मला वही लिहायची। म्हटलं बाबा तुमची वाचा बापूंनी व्यवस्थित ठेवली आहे, तुम्ही रामना मुखाने घ्या ना। मग मी त्यांना कानामध्ये राम रक्षा हनुमान चालीसा अशी ऐकवायची, इतके खुश व्हायचे, स्वतः चालायला प्रयत्न करायचे। 90 वर्षाचा माणूस पॉसिबलच नाही, पॉसिबलच नाही, पण बापू भक्त जो नाही तो काय म्हणेल की काय रामनाम होई लिहित होते आणि बापू तर सांगतात असं आणि त्यांना पॅरालिज आला बघा। पण मला पूर्ण खात्री होती बापूंबद्दल की नाही मी तुला कधीच टाकणार नाही, हे बापूंचं ब्रीद, हे बापूंचं ब्रीद। मी बाबांना सांगितलं की बाबा तुम्हाला काहीही होणार नाही, तुम्ही अगदी ठणठणीत बरे व्हाल आणि तुम्ही त्याच हाताने वही लिहाल, बघा बापू सांगतायत तुम्ही पूर्ण बरे व्हाल, तुम्ही अजिबात काळजी करू नका। आणि ते कसे उठायचे बेडवरून, त्यांना जमायचं नाही, हात असा झाला तरी असं पटकन पडायचा, पण त्यांची विल पॉवर एवढी स्ट्रॉंग होती ना, डॉक्टर पण एवढे खुश व्हायचे त्यांना ट्रीट करताना की अशी व्यक्ती आम्ही बघितलीच नाही की ह्या वयामध्ये औषधांचा काही उपयोग होत नाही।
पण ते सगळं सक्सेस झालं केवळ रामनामामुळे. आणि ते जवळजवळ 6 महिने पण नाही, 4 महिन्याच्या आत, 4 महिने सुद्धा म्हणता येणार नाही, त्याच्या आधीच बाबूने त्यांना इतकं पूर्ण बरं केलं म्हणजे विश्वासच बसणार नाही की 90 वर्षाची व्यक्ती कशी पॅरालिसिस मधून बाहेर येऊ शकते. शक्यच नाही. पूर्ण त्यांचं उजवी बाजू डॅमेज झाली होती. बाबूने त्यांना पूर्ण बाहेर काढलं आणि त्यानंतर त्यांनी 2 मया पूर्ण केल्या, 50 वया त्यांनी लिहिल्या. आणि असं नाही की नुसतं रामनाम, अनिरुद्ध हरिपर्यंत सगळे जर त्यांनी लिहिले आणि त्या 50 वयांनी म्हणजे 2 वयांनी सबमिट केल्या, 50 पूर्ण केल्या, नंतर आम्ही म्हटलं की बाबा आता बस, बापूने आता तुम्हाला थांबवलंय, आता तुम्ही थांबवा आणि मुखाने रामनाम घ्या. हरिओम श्रीराम अंबाजी.